सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफटाईम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. आमदार नितेश राणे यांच्या माध्यमातून कणकवली नगरपंचायतीला 3 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला. सत्ता नसली तरी आम्ही कणकवलीकरांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असल्याची भावना माजी उपनगराध्यक्ष बंडू हरणे यांनी केली. पाहूयात. सन्माननीय आमदार नितेशजी राणे साहेब यांनी कणकवलीकरांना 2018 मध्ये नगरपंचायत निवडणुकीच्या निमित्तानं जो शब्द दिला होता आणि तो कणकवलीकरांनी पूर्ण केला आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आमच्याकडे ह्या नगरपंचायतची सत्ता दिली. या सत्ता चालवताना गेल्या 5 वर्षात आम्ही कणकवली शहराला जे आवश्यक आहे विकासासाठी ती सर्व कामं केली. मग रस्ते असतील, वीज पुरवठा असेल, फायर ब्रिगेडच्या बाबतीतला असेल, भूसंपादनाच्या बाबतीतले प्रश्न असतील, सर्व काही. मात्र सत्ता 5 वर्ष चालवल्यानंतर विविध विकास कामं केल्यानंतर सुद्धा सत्तेचा मुदत संपून सुद्धा आम्ही जी काही कणकवली शहरासाठी आणखी काही राहून गेलेली आवश्यक कामांकरिता निधी होता तो मागच्याच वेळेला सन्माननीय नगराध्यक्ष समीरजी नलावडे यांनी आमच्या टीमने आमच्या आमदार साहेबांकडे बोलून दाखवलं आणि लगेच 8 दिवसात सन्माननीय नितेशजी राणे साहेबांनी आम्हाला कणकवली नगरपंचायतीला 3 कोटी 12 लक्ष प्राप्त करून दिले आणि त्या बाबतीतला शासन निर्णय 20 जुलै 2023 निघालेला नगरपंचायतमध्ये प्राप्त झाला आणि आपण या बाबतीतली आपल्याला माहिती या निमित्तानं द्यावी म्हणून हे सांगत आहे. कणकवलीकरांनी जो विश्वास नितेशजी राणेंच्या नेतृत्वाखाली आमच्यावर दिला आणि तो पूर्ण करायचा. कणकवलीसाठी जे काही या शहरासाठी आवश्यक आहे तिथे आमची टीम आणि आमचे नेते सन्माननीय नितेशजी राणे साहेब कुठेही कमी पडणार नाही आणि त्याचीच प्रचिती आमची सत्ता 5 मेला संपून सुद्धा हे आवश्यक ते 3 कोटी 12 लाख म्हणजे थोडीशी फिगरमध्ये जे आहे तफावत 4 लाखाची ही दिलेली आहे. आणि कणकवली शहरासाठी आम्ही त्यांच्याकडे सांगितलेलं आहे आणखी काही कामं जी राहून गेली त्याकरिता निवडणुका होत त्याकरिता एक 5 कोटीची मागणी सन्माननीय नगराध्यक्षांनी आणि आम्ही त्यांच्याकडे केलेली आहे. सन्माननीय आमदारांनी सुद्धा या बाबतीत सांगितले की जसं टप्प्याटप्प्याने मी तुम्हाला हा निधी शासनाकडून मिळवून देतो आणि ती सुद्धा कामं पुढच्या काही दिवसात प्राप्त झाल्यावर आपल्यामार्फत जनतेला आपण पोचवू. मात्र सत्ता संपली किंवा पदं गेली तरी आम्ही या कणकवली शहरासाठी कायम आम्ही पूर्णपणे शहराच्या विकासासाठी कायम आमची जबाबदारी राहील आणि तशीच जबाबदारी आम्ही सर्वजण पार पाडतो आणि आम्हाला अतिशय त्या बाबतीतली मोलाची साथ आमचे आमदार नितेशजी राणे साहेब देत आहेत. याबद्दल त्यांचे धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.